हे काय पोराने काढले नवीनच कशासाठी बिनकामाचा विषय शिकेल तिकडे कोण गेलंय का आतापर्यंत पोरांना थांबवायला पाहिजे सगळं गाव त्या पोरांच्या बाबतीत खोटं बोलायचं नाही वापी करायची नाही हे काय पोराने काढले नवीनच कशासाठी बिनकामाचा विषय शिकेल तिकडे कोण गेलंय का आतापर्यंत पोरांना थांबवायला पाहिजे सगळं गाव त्या पोरांच्या बाबतीत खोटं बोलायचं नाही वापी करायची नाही